आज आपण बनवणार आहोत ग्रामीण भागामध्ये आणि विशेषतः लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी उंबरहंडी। या भाजीसाठी आपल्याला 3 स्टेप करायचे आहेत। सगळ्यात आधी पारीचं पीठ भिजवून घ्यायचे, त्यानंतर आपल्याला सारण बनवायचे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला रस्सा बनवून घ्यायचा आहे। आता आपण पारीचं पीठ भिजवून घेऊयात। आता पारीसाठी इथे 1 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेले, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचे, थोडी हळद टाकायची आहे, थोडी लाल मिरची पावडर, मीठ आणि यामध्येच आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे। आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता हे मिक्स झाले व्यवस्थित, यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे। पीठ भिजवून झालेले, यावर झाकण ठेवूया आणि हे 10 ते 15 मिनिटं आपण भिजायला ठेवूया। आता सारण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी एवढं आपल्याला भाजलेलं खोबरं घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून भाजलेले तीळ घालायचे आणि 1 टेबलस्पून एवढी भाजलेली खसखस घालायची। आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, खूप बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं। हे मी मिक्सरमधून फिरवून घेतले आणि जाडसरच ठेवलेले। आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात। आता यामध्ये आपल्याला साधारण 2 टेबलस्पून एवढं शेंगदाण्याचं कूट घालायचं, मीठ घालायचं। इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालूयात। यासोबतच घालायची आपल्याला धने जिरे पूड, काळा मसाला आणि कोथिंबीर। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता सारण तयार आहे आणि आपलं पारीचं पीठ सुद्धा 10 मिनिटं भिजलेलं आहे। याला एकदा थोडंसं हाताने मऊ करून घेऊयात। आता याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे, पीठ अगदी थोडंसं घ्यायचं आणि याची अशा पद्धतीने आपल्याला हाताने पारी तयार करून घ्यायची आहे। आता अशी पारी तयार करून घेतली, त्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते भरायचे आणि याला बंद करून घ्यायचं। अशा प्रकारे आपल्याला हा मोदक तयार करायचा आणि याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे मोदक तयार करून घ्यायचे। आता इथे सगळ्या पिठाचे मोदक तयार करून घेतले आणि एवढं सारण आपलं शिल्लक राहिले, जे आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत। आता आपल्याला रश्श्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे। त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये इथे मी घेते अर्धी वाटी एवढं भाजलेलं खोबरं, त्यामध्ये घालूयात आपण 2 टेबलस्पून एवढे भाजलेले तीळ, 1 भाजलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि यासोबतच आपलं जे सारण आहे शिल्लक राहिलेलं तेही यामध्ये घालायचं आहे। आणि आता हे आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालून याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे। वाटण तयार करून घेतले। आता आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घेऊयात तेल। तेल गरम होऊ द्यायचे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, तर यामध्येच आपल्याला जिरं घालायचे आहे, कढीपत्ता घालूयात आणि यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर त्याची पेस्ट करून घेतलेली ती घालते। आता याला आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे। आता हे परतून झालंय, गॅसची फ्लेम कमी करायची, त्यामध्ये घालायची थोडी हळद, लाल मिरची पावडर, काळा मसाला, धनेपूड, मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालूयात। आता याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं। आता वाटण चांगलं परतून झालेलं आहे, छान असं याला कडेनं तेल सुटलेलं आहे। यामध्ये घालूयात आता पाणी। रस्सा तुम्हाला किती दाटसर हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं।
तर यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ आपण आधीही घातलेलं आहे सारणामध्ये, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचे. आता याला आपल्याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. आता या रश्श्याला चांगली उकळी आली. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि आपण जे मोदक तयार करून घेतलेले आहेत ते आपल्याला या रश्श्यामध्ये सोडायचे. बऱ्याच ठिकाणी या भाजीला मोदकाची भाजीही म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात, उंबरहंडी म्हणतात की मोदकाची भाजी, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता यावर झाकण ठेवायचे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आता आपली भाजी शिजलेली आहे. गॅस मी बंद केला आहे. बघू शकता रंगही खूप छान आला आणि मस्त तर्रीदार झालेली आहे. आता वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर खूप छान मस्त झणझणीत अशी आपली मोदकाची भाजी झालेली आहे. त्या सारणाचंही एक वेगळी चव आहे, त्याला रश्श्याचाही मस्त झणझणीत पण आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.